नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनल सीपी क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। तर आजचा व्हिडिओ माझ्या डोळ्यात काजळ लय गया रे या रिमिक्स सॉन्गवरती आजचा व्हिडिओ बनवलेला आहे। तर व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला एक लाईक करा। चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करावा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा। जे काही व्हिडिओ मी इथून पुढे अपलोड करीन ते तुम्हाला सर्वात आधी बघता येतील व तुम्हाला व्हिडिओसाठी लागणारं जे काही मटेरियल आहे ते मटेरियल लिंक तुम्हाला सर्व मटेरियल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला डाउनलोड मटेरियल करण्यास काही जरी प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाला कमेंट करून सांगू शकता। तर जराही वेळ लागला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे। जस्ट तुम्हाला बीट बुकमार्क आधी ओपन करून घ्यायचे आहे। ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बीट बुकमार्क दिसतील। त्यानंतर तुम्हाला इथं जिथं डबल बीट दिसतोय त्या डबल बीटपर्यंत तुम्हाला पूर्ण प्रत्येक एक बीटमध्ये एक इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तर मी पटकन इमेज ॲड करून घेतो। जे तुम्हाला मटेरियल दिलं आहे त्या मटेरियलमध्ये तुम्ही कोणतेही इमेज ॲड करू शकता। तर मी पटकन इमेजेस ॲड करून घेतो। प्लस आयकॉनवरती जाऊन या मीटरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथून इमेज इथे तुम्हाला ॲड करून घ्यायची। तर मी पटकन इमेज इथे ॲड करून घेतो। इमेज ॲड करून तुम्हाला बीट टू बीट इमेज परफेक्ट सेट करून घ्यायचे आहेत आणि जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो तुम्हाला कट करून टाकायचा आहे। तर मी पटकन ते राहिलेले इमेज करून घेतो। जिथे इमेज तुमचा लहान असेल त्या इमेजवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला हा इमेज इथून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर जितके तुमच्या आता इमेज राहिलेले आहेत त्यांनी पटकन ते सेट करून घेतो। तर हे सर्व इमेज तुम्हाला डबल बीटपर्यंत ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला इथून प्रोसेस चेंज तुम्ही बघून घ्या। तर ह्या डबल बीटपासून तुम्हाला ह्या डबल बीटपर्यंत एकच इमेज ॲड करून घ्यायचा आहे। जिथं जिथं डबल बीट दिलं तुम्हाला ह्या डबल बीटपासून तसं त्याच्या समोरच्या डबल बीटपर्यंत तुम्हाला एकच इमेज ॲड करून घ्यायचे। तर मी पटकन इमेज ॲड करून घेतो। आता जितके तुमचे राहिलेले इमेज लास्टपर्यंत सेम प्रोसेस आहे, तर मी पटकन इमेज इथे ॲड करून घेतो। तर मित्रांनो, तुम्हाला ते इमेज ॲड करूनचे टाईम ड्युरेशन आहे तुम्हाला इथून 2 सेकंद करून घ्यायचं आहे। फुल 2 सेकंद करून झाल्यानंतर तुम्हाला हे इमेज इथून ॲड करून घ्यायचे आहेत। ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला ह्या बीटला येऊन जो जे तुमचा इमेज आहे तो ह्या बीटपर्यंत वाढून घ्यायचा आहे परफेक्ट। जितके पण तुमचे इमेज इथे राहिलेले सर्व इमेज तुम्हाला अशाच प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत। तर ह्या बीटपासून त्या बीटपर्यंत तुम्हाला इमेज आहे तो वाढून घ्यायचा आहे। तर मी पटकन करून घेतो। तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इमेज मी ॲड केलेले आहेत। ह्या डबल बीटपासून तुम्हाला जिथपर्यंत तुमचा डबल बीट दुसरा दिसत नाही त्या डबल बीटपर्यंत तुम्हाला एकच इमेज ॲड करून घ्यायचे आहे। तर तुम्ही बघू शकता मी लास्टपर्यंत पूर्ण इमेज इथे ॲड केलेले आहेत। त्यानंतर तुम्हाला आता इथं सुरुवातीला येऊन तुम्हाला आता इथं एक शेप इन्सर्ट करून घ्यायचा आहे। शेप इन्सर्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं। त्यानंतर तुम्हाला ही लेअर पूर्ण लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे। वाढून झाल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून तुम्हाला ब्लॅक कलर ते खालच्या साईडला करून घ्यायचा आहे आणि व्हाईट जो कलर आहे तो वरच्या साईडला करून घ्यायचा तुम्हाला। करून झाल्यानंतर व्हाईट कलरवरती क्लिक करून जो तुम्हाला इथं 2 नंबरचा ऑप्शन दिसेल त्या ऑप्शनवरती टच करून तुम्हाला तिथून कलर जो आहे तुम्हाला व्हाईट ट्रान्सफर करून घ्यायचा आहे। करून झाल्यानंतर तुमच्या व्हिडिओवरती एक बॉर्डर दिसेल अशा प्रकारे। त्यानंतर तुम्हाला आता इथून तुमचा यूट्यूबचा किंवा इन्स्टाचा लोगो असेल तर तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर मीडियामध्ये जाऊन माझा यूट्यूबचा लोगो मी ॲड करून घेतो पटकन। लोगो ॲड करून तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रिसाईजमध्ये जाऊन तुम्हाला ह्याची साईज आहे तुम्हाला पूर्ण इथून कमी करून घ्यायची आहे। कमी करून तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायच्या वरच्या साईडला। सेट करून झाल्यानंतर तुम्हाला ही लेअर जी आहे ती पूर्ण लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे। वाढून झाल्यानंतर तुम्हाला आता इथं मी एक PNG दिला आहे, तो PNG तुम्हाला याच्यावरती ॲड करून घ्यायचा आहे। तर प्लस जाऊन जो कोणत्या तुमच्या फोल्डरमध्ये PNG असेल तुम्ही दिलेला त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला तो PNG इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रिसाईजमध्ये जाऊन थोडी साईजची कमी करून घ्यायची। इथून साईज कमी करून झाल्यानंतर तुम्हाला शॅडोवरती मध्ये मिडलला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर ही लेअर पूर्ण तुम्हाला लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे। वाढून झाल्यानंतर तुम्हाला आता इथं एक शेप इन्सर्ट करून घ्यायचा आहे। शेप इन्सर्ट करून 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कलर अँड फिलमध्ये जाऊन कलरचा इथून बॅक करून घ्यायचा आहे। बॅक करून झाल्यानंतर तुम्हाला ही लेअर पूर्ण लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे। वाढून झाल्यानंतर इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला इथं सर्चमध्ये सिम्पल स्टार फाईल हा इफेक्ट सर्च करायचा आहे। सर्च करून झाल्यानंतर हा इफेक्ट तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आहे। स्टँडर्ड सेटिंगमध्ये
क्लिक करून तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला इथं सुरुवातीला इथं एक की ॲड करून घ्यायची आहे आणि तुम्हाला एंडला जाऊन जो एक्स जो आहे तुम्हाला इथून पूर्ण 1000 करून घ्यायचा आहे. तर मी पटकन करून घेतो 1000. करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लेअरवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन तुम्हाला लायटरमध्ये जाऊन इथून तुम्हाला हा इफेक्ट जो आहे तुम्हाला इथून स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर तुमच्या पूर्ण स्क्रीनवरती दिसून जाईल अशा प्रकारे तुमचा इफेक्ट. त्यानंतर तुम्हाला आता इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप इन्सर्ट करून घ्यायचा आहे. इन्सर्ट करून झाल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून स्ट्रीच टू कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक तुम्हाला अनेबल करून घ्यायचा आहे आणि साईज तुम्हाला इथून याची 8 ठेवून घ्यायची आहे. 8 ठेवून झाल्यानंतर जो कलर आहे तुम्हाला ह्याचा व्हाईट करून घ्यायचा इथून. व्हाईट करून झाल्यानंतर तुम्हाला ही लेअर पूर्ण लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे. वाढून झाल्यानंतर तुम्हाला कलर अँड फिलमध्ये जाऊन जो तुम्ही रेक्टँगल ॲड केला आहे तो रेक्टँगल तुम्हाला इथून लर्न करून घ्यायचा आहे. लर्न केल्यानंतर तुम्हाला तुमचा कलर जो आहे तुम्हाला फक्त कलर इथून लर्न होईल. तुमचे बॉर्डर अशा प्रकारे फक्त तुम्हाला बॉर्डर दिसेल अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला आता इथून बॅक यायचं आहे. बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये येऊन जो तुम्हाला मी हा 1 नंबरचा इफेक्ट दिलेला आहे, हा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन जो तुम्हाला आता मी सुरुवातीला तुम्ही इमेज ॲड केला आहे, त्या सुरुवातीच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सुरुवातीच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला आता इथून एक इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता एक इमेजला तुम्ही इफेक्ट पेस्ट केला तर तुम्हाला त्याच्या समोरचा इमेज सोडायचा आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी पटकन करून घेतो. तोपर्यंत चॅनलवरती नसेल चॅनलला सबस्क्राईब करावा, समोर बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचा आहे. बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये येऊन जो तुम्हाला मी हा 2 नंबरचा इफेक्ट दिला आहे तो इथून तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. सॉरी, इथं कॉपी करायचा होता, मी पेस्ट केला. तर तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन शेक इफेक्टमध्ये आलो मी. व्हिडिओमध्ये येऊन जो तुम्ही आता मध्ये इमेज सोडलेला आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जिथपर्यंत तुम्हाला जो लॉंग बिटचा इमेज दिसत नाही तिथपर्यंत तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी पटकन करून घेतो. तर इथपर्यंत करून झाल्यानंतर तुम्हाला आता इथून बॅक यायचं आहे. बॅक शेक इफेक्टमध्ये येऊन जो तुम्हाला मी 3 नंबरचा इफेक्ट दिलेला आहे तो इथून तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट करून तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक व्हिडिओमध्ये येऊन जो तुम्ही लॉंग बिटचा इमेज ॲड केला आहे त्या लॉंग बिटचा इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला तिथून बॅक यायचं आहे. बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये येऊन जो तुम्ही हा 4 नंबरचा इफेक्ट दिला आहे तो इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे पटकन. कॉपी करून झाल्यानंतर इथं व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला आता इथं जो तुम्ही डबल बिटला इफेक्ट ॲड केला आहे त्या डबल बिटच्या समोरचे जितके बी इमेज तुमचे आहेत लहान, त्या सर्व लहान इमेजला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी पटकन इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर तुम्ही बघू शकता मी जितके लहान इमेज आहेत त्या लहान इमेजला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. पेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला आता जो तुम्ही पेन ॲड केला आहे त्या पेनवरती क्लिक करून तुम्हाला इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ड्रॉइंग अँड एजेसमध्ये जाऊन इथं इलेक्ट्रिक एजेस हा इफेक्ट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून झाल्यानंतर इलेक्ट्रिक शॉक जो तुम्हाला ऑप्शन दिसतं इलेक्ट्रिक शॉक त्याच्यावरती प्लस आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला हा इफेक्ट तुम्हाला याच्यावरती ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला आता इथून बॅक यायचा आहे. बॅक तुम्हाला आता शेक इफेक्टमध्ये येऊन जो तुम्हाला मी हा लास्टचा इफेक्ट दिला आहे, सॉरी हा 5 नंबरचा जो इफेक्ट दिला आहे तुम्हाला हा इफेक्ट तुम्ही कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी कॉपी करून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन जे तुमचे लॉंग बिटचे इमेज आहेत ते डबल बिटचे तुम्ही ॲड केलेले त्या डबल बिटच्या इमेजने तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सर्व जितके पण तुमचे डबल बिटचे इमेज आहेत त्या सर्व लॉंग बिटच्या इमेजने तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी पटकन इफेक्ट पेस्ट करून घेतो. सॉरी. तर जस्ट मित्रांनो राहिलेल्या सर्व इमेजना इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला आता इथून बॅक यायचं आहे. बॅक शेक इफेक्टमध्ये येऊन जो तुम्हाला मी इथं एक
लास्टला इफेक्ट दिले 6 नंबरचा इफेक्ट, तुम्हाला इथून ही लेअर कॉपी करून घ्यायची आहे तुम्हाला इथं. जस्ट तुम्हाला डबल आयकॉनचा तो प्लसचा आयकॉन दिसतो, त्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला लेअरवरती क्लिक करून तुम्हाला जे डबल इमेजचा ऑप्शन दिसते त्या इमेज ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला ही लेअर इथून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर करून झाल्यानंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. व्हिडिओमध्ये येऊन त्या व्हिडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता जिथं जे सिंगल बीट आहेत तुमचे मध्ये डबल बीटच्या मध्ये सिंगल बीट तुम्हाला 3 दिलेत मी, त्या सिंगल बीटवरती येऊन तुम्हाला ही लेअर इथं पेस्ट करून घ्यायची आहे. जिथे तुमचे सिंगल बीट आहेत त्या सिंगल बीटवरती येऊन तुम्हाला ही लेअर पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी पटकन करून घेतो. डबल बीट सोडून जितकं तुमचे मध्ये मी सिंगल बीट दिलेले आहेत त्या सिंगल बीटला तेवढंच तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी पटकन करून घेतो. तर मित्रांनो तुम्हाला ते लेअर पेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथं सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला येऊन जो तुम्ही बॉर्डर ॲड केला आहे त्या बॉर्डरवरती साईडला तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करून दाबून धरून पूर्ण तुम्हाला वरच्या साईडला करून घ्यायचं आहे. ही लेअर तुम्हाला खेचून ही लेअर पूर्ण वरती करून घ्यायची आहे. तर मी पटकन करून घेतो. करून झाल्यानंतर तुम्हाला आता इथं जो तुम्ही PNG ॲड केलं आहे त्या PNGवरती येऊन तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला मूवच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथे तुम्हाला इथं दुसऱ्या बिटला एक की ॲड करायचं आहे इथं, आणि फर्स्ट बिटला येऊन तुम्हाला सरकून इथं खालच्या साईडला करून घ्यायचं आहे. PNG जो तुम्हाला सरकून खालच्या साईडला करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं रोटेटच्या ऑप्शनवरती जाऊन इथे की द्यायची आहे तुम्हाला, आणि इथं एक की द्यायची आहे दुसऱ्या बिटला. पहिली बीट जे तुम्ही ॲड केले की ॲड केले त्या की ॲड तुम्हाला जिथून पहिल्या कीवरती येऊन तुम्हाला रोटेशन 30 डिग्री करून घ्यायचं आहे. करून झाल्यानंतर तुमच्या PNG आहे तो आता अशा प्रकारे मूव्ह होईल. मूव्ह झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओ जो आहे तो पूर्ण रेडी झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला कोपऱ्यामध्ये शेअरचा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला व्हिडिओ रेझोल्यूशन 1080 पिक्सल किंवा 720p तुम्ही व्हिडिओ तुमच्या गॅलरी सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा आला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हाला विदाउट वॉटरमार्क अलाइट मोशन हवा असेल तर तुम्ही माझं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तिथून तुम्हाला सर्व मटेरियल अगदी इझिली भेटून जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा, एडिटिंग शिका. जय हिंद.